उन्हाळ्यामध्ये मस्त अशी लोणच्याचे प्रकार तयार करायचे. त्यातलाच एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे मिरचीचं. गावठी मिरची घेतलेल्या आहेत. मस्त आता फ्रेश अशा गावठी मिरची उन्हाळ्यात भेटतात. तर ह्या गावठी मिरचीपासूनच मी आज लोणचं करून दाखवणार आहे. आणि ह्यातल्या ना छोट्या-छोट्या ज्या मिरच्या आहेत, त्याचं मी लोणचं करणार आहे आणि मोठ्या ज्या मिरच्या आहेत, त्या मस्त अशा वाळवणीच्या तयार करणार आहे. म्हणजे सुकवणार चांगल्या, त्याच्यात मसाला वगैरे भरून. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी लोणचं दाखवणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाळवणीच्या सुक्या मिरच्यासुद्धा दाखवणार आहे. तर नक्की हा तुम्ही व्हिडिओ पहा आणि तुम्हाला या रेसिपी दोन्हीसुद्धा आवडतील. तर आता मी पहिलं लोणचं दाखवते तुम्हाला. त्यासाठी मी छोट्या-छोट्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत गावठी त्या काढून घेते. त्याची देठं काढून घ्यायची आपल्याला. देठं काढून घेतले. बाकीच्या त्या आहेत त्या मी वाळवणीच्या करणार आहे. छोट्या मिरच्यांच्या देठं काढून घेतली. मोठ्या मिरच्या मी तशाच ठेवलेल्या आहेत. हे बघा या पद्धतीमधल्या. तर आता मी ज्या छोट्या मिरच्या आहेत त्याला थोडं-थोडं कट करून घेते. म्हणजे तो मसाला वगैरे जो मी करणार तो चांगला त्याच्यात मुरला पाहिजे म्हणून. अशा तुम्ही मिरच्या कट करायच्या किंवा तुम्ही त्या मिरच्याचे 2 भाग केले तरी चालतील. तर आता या मिरच्या सगळ्या मी कट करून घेते. मिरच्या कट करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये ना हा लोणचं टिकण्यासाठी आणि लोणच्याला जरा आंबटपणा येण्यासाठी मध्ये 2-3 कैऱ्या घालायच्या आहेत. आता फ्रेश कैऱ्यासुद्धा भेटतात. तर मस्त अशा कैऱ्या घाला. जर तुम्हाला कैऱ्या घालायच्या नसतील तर तुम्ही लिंबाचे तुकडे करून घालायचे. नाही तर तुम्ही व्हिनेगर घातलं तरी चालतं. तर आता मी 2 कैऱ्या घेतल्या त्यासुद्धा बारीक कट करून घेतल्या. हिरव्या मिरच्यासुद्धा मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आता एका बाउलमध्ये हिरव्या मिरच्या मी काढून घेते आणि कैरी आहे ती मी वेगळीच ठेवलेली आहे. त्यामध्ये हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर त्याचं जे काही पाणी असेल ना कैरीचं तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर हळद आणि मीठ लावून घेतलं की आपल्याला ही कैरी अर्ध्या तासासाठी जास्तीत जास्त वेळ ठेवला तरी काही हरकत नाही आहे. कैरीचं जे पाणी आहे ते आपल्याला नंतर टाकून द्यायचं आहे. तर आता ह्या कैरीला मी हळद, मीठ लावून घेतलेले बघा या पद्धतीमध्ये. आता साईडला आपल्याला ठेवून द्यायचं. तर मी अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देते. आता आपण ह्या ज्या मिरच्या कट करून घेतल्या त्याच्यातसुद्धा आपल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. तर ह्यासुद्धा हिरव्या मिरच्या आपल्याला तुम्हाला अर्धा तास, 1 तास जरी तुम्ही लावून ठेवल्या तरी काही हरकत नाही आहे. आता आपण याचा एक मसाला तयार करून घ्यायचा. बाहेरचा लोणचेचा मसाला आणण्यापेक्षा आपण घरातच मसाला तयार करायचा आणि लोणचं खूप छान होतं. तर ह्यामध्ये मी 4 चमचे धने घेतलेले, 2 चमचे मी बडीशेप घेतलेली आहे, 2 चमचे मी जिरं घेतलेलं आहे, 1-1.5 चमचाभर आपल्याला मेथी घ्यायची आहे, 2 चमचे आपल्याला ओवा घ्यायचा आहे. त्याने खूप छान टेस्ट येते. हे सगळं मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मी सगळं आता व्यवस्थित भाजून घेते. ह्यामध्येच मी एक ना हिंगाचा खडा घालणार आहे. तुमच्याकडे जर हिंगाचा खडा नसेल तुम्ही हिंग घातला तरी चालेल. हिंग आपण भाजून घ्यायचा. ह्यामध्ये मी जाडं मीठसुद्धा घालणार आहे. तर 2 चमचे मी जाडं मीठ घालून ते सुद्धा थोडंसं परतून घेणार आहे. तर आधी मी मीठ घातलेलं आहे आणि लोणच्यामध्ये जर मीठ जास्त असेल लोणचं जास्त दिवस टिकतं पण चांगलं. भाजून घेतलेलं आहे मी आता. आता त्याच कढईमध्ये मी मोहरीची डाळ आहे ती एक अर्धी वाटीभर मी मोहरीची डाळ ती भाजून घ्यायची. ती आपल्याला वाटायची नाही आहे. ती अशीच आपल्याला त्या मिरचीमध्ये घालायची आहे. तो मसाला आपण जो भाजून ठेवला होता तो आपण मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर आता वाटून घेतलेलं आहे. तर मिरचीसुद्धा मस्त अशी हळद मीठ व्यवस्थित लागली गेली आणि कैरीलासुद्धा हळद मीठ लावून मस्तपैकी असं पाणी सुटलेलं आहे. तर ह्यामध्ये आता मी जो मसाला करून ठेवला आहे तो घालायचा आहे. तर मी अंदाजप्रमाणे 3-4 चमचे घातलेले आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही थोडं जास्त घातला तरी काही हरकत नाही. आणि लोणच्याला मस्त टेस्ट येते मसाल्यामुळे ह्या. आता हा मसाला एकदा आपल्याला ना या मिरच्यांना सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे बघा. लोणच्याला ना जरा अजून कलर येण्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. याने तिखटपणा काही नाही आहेत, पण कलर खूप सुंदर येतो. 2 चमचे मी काश्मीरी मिरची पावडर घातली. तुम्ही पाहिजे तर थोडं अजून अर्धा चमचा घातला तरी काही हरकत नाही आहे. आता मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला कैरी घालून घ्यायची. तर कैरी अशीच दाबून याचं पाणी काढून घ्यायचं आहे बघा, अशा पद्धतीमध्ये. तर आता ही सगळी कैरी मी अशा या पद्धतीमध्ये याचं पाणी काढून या कैरी आपल्याला त्या मिरच्यांमध्ये घालून घ्यायच्यात आपल्याला. तर एवढं हे पाणी निघालेलं आहे, हे टाकून द्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल मी आधीच गरम करून थंड करून घेतलेलं होतं. 1-1.5 वाटीभर मी तेल घेतलं होतं. ते चांगलं गरम केलं, मग थंड केलं आणि मग त्या मिरच्यांमध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं एकत्र केलेलं आहे मी बघा. आता या लोणच्याला कलर खूप छान आलेला आहे. तर हे लोणचं चांगलं आता मुरलं पाहिजे. तर लगेच आपण हे बरणीमध्ये भरायचं नाही आहे. दिवस ते तसंच ठेवायचं आहे आणि 2 दिवस आपल्याला त्याला असंच ते आपल्याला बाऊल उन्हामध्ये ठेवायचं आहे. 2 दिवसानंतर बघा मस्त असं मिरचीचं लोणचं चांगलं मुरलं गेलेलं आहे. मसाला वगैरे व्यवस्थित ह्या
मिरच्यांमध्ये व्यवस्थित लागला गेला आहे. पण हे लोणचं अजून तयार नाही आहे. याला अजूनसुद्धा आपल्याला 15 दिवस असंच ठेवायचं आहे साईडला. त्याच्यानंतरच हे लोणचं खायला तयार होतं. तर आता एका बरणीत आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं. तर काचेची बरणी मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवली होती आणि त्यामध्ये हे लोणचं मी भरून घेतलं आहे. बरणीमध्ये भरून झाल्यानंतर आपल्याला लोणच्यामध्ये वरतून तेलसुद्धा घालायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी असं हे तोंडाला पाणी सुटणारं असं हे लोणचं आहे मिरचीचं. तर आता हे मी बरणीत भरलेलं आहे. यामध्ये मी 1-1.5 वाटीभर अजून मी तेल चांगलं गरम करून थंड करून घेतलेलं आहे. तर बघा आता या बरणीमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हे लोणचं झाकण लावून आपल्याला उन्हामध्ये हे चांगलं 2-3 दिवस अजून ठेवायचं आहे. तयार आहे वर्षभर टिकणारं गावठी हिरवी मिरचीचं लोणचं. कसं वाटलं हे लोणचं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर मालवणी ज्योती किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.